हॅलो एव्हरीवन, सारे शिकूया या माझ्या शैक्षणिक चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण पार्ट्स ऑफ स्पीच बद्दल माहिती घेतली आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाउन नंबर्स म्हणजेच नामाचे वचन याबद्दल अधिक माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नाउन नंबर म्हणजे नामाचे वचन. नाउन म्हणजे नाम आणि नंबर म्हणजे वचन, नामाचे वचन. नाउन नंबर म्हणजे नामावरून कोणतीही वस्तू एक किंवा एकापेक्षा जास्त याचा बोध होणे म्हणजेच वचन होय. जर समजा कोणत्याही वस्तूच्या नावावरून आपल्याला ती वस्तू एक आहे की एकापेक्षा जास्त आहे याचा बोध होत असेल तर त्याला आपण वचन असे म्हणत असतो. वचनाचे दोन प्रकार पडतात. देर आर टू काइंड्स ऑफ नाउन नंबर्स. नंबर 1 सिंग्युलर नंबर अँड नंबर 2 प्लुरल नंबर. सिंग्युलर नंबर म्हणजे एकवचन आणि प्लुरल म्हणजे अनेक वचन. सिंग्युलर नंबरची व्याख्या: सिंग्युलर नंबर इज यूज व्हेन द नाउन रेफर्स टू वन ॲटम. Singular number is used when the noun refers to one atom. म्हणजेच जेव्हा नाम एकाच वस्तूचा निर्देश करते तेव्हा त्या नामाचे वचन एकवचन असते. जर समजा त्या नावावरून आपल्याला समजत असेल, सामान्य नामावरून आपल्याला समजत असेल की ती वस्तू एकच आहे, तर त्या नामाचे वचन हे एकवचन आहे असे मानले जाते. फॉर एक्झाम्पल, BOOK बुक, COW काऊ, ANT ॲन्ट, DOG डॉग, स्कूल, मँगो, एक्सेट्रा एक्सेट्रा. BOOK बुक म्हणजे पुस्तक. त्या शब्दावरून, त्या नामावरून आपल्याला समजते की फक्त एकाच पुस्तकाविषयी बोलल्या जात आहे. त्यानंतर प्लुरल नंबर इज यूज व्हेन द नाउन रेफर्स टू मोर दॅन वन ॲटम. जेव्हा नाम एकापेक्षा जास्त वस्तूचा निर्देश करते तेव्हा त्या नामाचे वचन हे अनेक वचन असते. याचाच अर्थ असा होतो की जर समजा त्या नावावरून आपल्याला समजत असेल की ती वस्तू एकापेक्षा जास्त आहे तर त्या नामाच्या रूपाला आपण अनेक वचन मानत असतो. फॉर एक्झाम्पल, बुक्स, BOOK यस. याला काय लागलं? यस लागलं. म्हणजेच त्या नामावरून, त्या शब्दावरूनच आपल्याला समजते की आपण एकापेक्षा जास्त वस्तूबद्दल बोलत आहे. मँगोज, डॉग्स, ॲन्ट्स, काऊज, एक्सेट्रा एक्सेट्रा. मित्रांनो, एकवचनी नामाचे अनेक वचन करण्यासाठी आपल्याला काही नियमांचे पालन करावे लागत असते आणि ते नियमसुद्धा आपण पाहणार आहे. रूल्स फॉर फॉर्मिंग प्लुरल फ्रॉम सिंग्युलर. वचन बदलण्याचे नियम. पहिला नियम आपण पाहू. रूल नंबर 1. इन जनरल प्लुरल इज मेड बाय ॲडिंग यस टू ए सिंग्युलर नाउन. सामान्यपणे एकवचनी सामान्य नामाच्या शेवटी फक्त यस, इंग्रजी अल्फाबेट्समधला फक्त यस प्रत्यय लावला असता त्याचे अनेक वचनी रूप तयार होते. फॉर एक्झाम्पल, बुकचं अनेकवचनी रूप बुक्स. BOOK बुक हा काय झाला? सिंग्युलर नंबर, सिंग्युलर नाउन. अँड BOOK यस बुक्स हा काय झाला? प्लुरल नाउन. नंतर दुसरं उदाहरण पहा. प्लांटचं अनेकवचनी रूप प्लुरल फॉर्म कोणता आहे? प्लांट्स. देन गेमचं प्लुरल फॉर्म गेम्स. बॉयचं बॉईज, ETC. अशा प्रकारे आपण सामान्यपणे
शब्दांना फक्त यस लावून त्यांचं अनेक वचन आपण करू शकतो. त्यानंतर दुसरा नियम, रूल नंबर 2. व्हेन नाउन एंडिंग इन, लक्षपूर्वक ऐका आणि पहा. व्हेन नाउन एंडिंग इन यस, एच, ch, x, o टेक्स es इन प्लुरल, म्हणजेच अनेक वचन करण्याचा इंग्रजीतील दुसरा प्रकार म्हणजे सामान्य नामाच्या अखेरीस es ही 2 अक्षरे जोडणे. मात्र ज्या सामान्य नामाच्या शेवटी s, sh, ch, x किंवा o असेल अशा शब्दाचे अनेक वचन या प्रकारे होऊ शकते. जनरली इंग्रजीमध्ये आपण काय करतो, जर समजा नामाचा शेवटचं अक्षर हा s, sh, ch, x किंवा o असेल तर त्याऐवजी आपण es हा प्रत्यय लावून काय करतो, त्यांचं अनेक वचन करत असतो. फॉर एक्झाम्पल क्लास, क्लासचा शेवटचं अक्षर काय आहे, यस, म्हणून क्लासचा अनेक वचन करते वेळेस काय जोडायचं त्याला, es, क्लासेस. त्यानंतर बुश, बुश, bush, शेवट कशाने झाला, sh नी, म्हणून याचं अनेक वचन करते वेळेस काय करायचं, याला es हा प्रत्यय लावायचा आणि याचं अनेक वचन करायचं. बुश, बुशेस, ब्रँच, ब्रँचेस, फॉक्स, फॉक्सेस, मँगो, मँगोज. अशा प्रकारे आपण es प्रत्यय लावून दुसऱ्या नियमाप्रमाणे ज्या नामाच्या शेवटी s, sh, ch, x किंवा o असेल यांचं आपण अनेक वचन साधू शकतो. आणि आता आपण तिसरा नियम पाहू. नाउन एंडिंग इन y and preceded by consonant changes into ies is added in plural form. जर एखादा शब्द y या अक्षराने संपत असेल आणि त्या y च्या अगोदरचे अक्षर व्यंजन असेल तर त्या शब्दाचे अनेक वचन करतेवेळी y च्या जागी I होतो व पुढे es ही अक्षरे येतात. जर एखाद्या शब्दाचा शेवट हा कशाने होत असेल, y ने होत असेल तर त्या शब्दाचं अनेक वचन करते वेळेस काय करायचं, त्या y च्या अगोदरचं अक्षर पाहायचं ते स्वर आहे की व्यंजन आहे. जर समजा y च्या अगोदरचं अक्षर हे व्यंजन असेल तर काय करायचं, y काढून टाकायचा आणि y च्या जागेवर I करायचं आणि पुढे es हे प्रत्यय जोडून त्या नामाचं अनेक वचन करायचं. फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ आर्मी, आर्मी शेवटचं अक्षर काय आहे, y, आर्मीचा शेवट y ने होतो परंतु y च्या अगोदरचं अक्षर काय आहे, यम, यम काय आहे, स्वर आहे की व्यंजन आहे, व्यंजन आहे. मग y च्या अगोदरचं अक्षर व्यंजन आहे म्हणून आर्मीचं अनेक वचन करते वेळेस काय करायचं, y काढून टाकायचा, yचं I करायचं आणि पुढे es लावायचा म्हणजेच आर्मीज. त्याचप्रमाणे लेडी, लेडीचं अनेक वचन लेडीज. देन आफ्टर रूल नंबर 4 चौथा नियम आपण पाहू. नामाच्या शेवटी y असून त्याच्या अगोदरचे अक्षर जर स्वर असेल तर फक्त s प्रत्यय लावून अनेक वचन होत असतो. म्हणजेच नाउन एंडिंग इन y and preceded by vowel only s is to be added in plural. नामाचा शेवट कशाने होत असेल, y ने होत असेल परंतु y च्या अगोदरचं अक्षर काय असायला पाहिजे, स्वर असायला पाहिजे. तर त्या नामाचं अनेक वचन करते वेळेस काय करायचं, फक्त s हा प्रत्यय लावून आपण त्या नामाचं अनेक वचन करू शकतो. फॉर एक्झाम्पल डे, डेचं डेज, की, कीज, बॉय, बॉईज, रे, रेज, एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि आता शेवटचा नियम रूल नंबर 5. जर एखाद्या सामान्य नामाच्या शेवटी f
किंवा FE येत असेल तर त्या शब्दाचे अनेक वचन करतेवेळी F किंवा FE गाळून म्हणजे काढून VES हे प्रत्यय जोडून त्या नामाचे आपण अनेक वचन करू शकतो. म्हणजेच सिंग्युलर नाउन एंडिंग इन F or FE will form its plural by changing F or FE into VES. नामाचा शेवट जर F किंवा FE ने होत असेल तर काय करायचं, F किंवा FE काढून टाकायचं आणि त्याच्या जागेवर काय लिहायचं, VES. उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल लाईफचा शेवट कशाने होत आहे, FE. मग काय करायचं, अनेकवचन करताना लाईफचं अनेकवचन FE काढून टाकायचं आणि VES जोडायचं म्हणजे लाईव्स. लिफ शेवट कशाने होत आहे, Fनी. मग F काढून टाकायचं आणि VES लावायचं. लिफचं अनेकवचन प्लुरल फॉर्म लिव्ज, वाईफ वाईव्स, थिप थिव्ज. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या नियमाच्या मदतीने एकवचनी नामाचे अनेकवचनी नामामध्ये आपण रूपांतर करू शकतो. परंतु मित्रांनो, वरील नियमातसुद्धा काही अपवाद आहेत, काही एक्सेप्शन आहेत. काही शब्द असे आहेत की ते कोणत्याही नियमाचे पालन करत नाही, कोणत्याही नियमामध्ये बसत नाही आणि वेगळ्याच प्रकारे त्यांचा अनेकवचन केला जातो, अनेकवचन होत असतो. असे सुद्धा आपण अपवादात्मक जे काही शब्द आहेत, जे काही नियम आहेत ते आपण आता पाहणार आहोत. There are some words which change from singular into plural without any rule. Yes, काही शब्द असे आहेत की त्यांचं एकवचनी नामामधून अनेकवचनी नामामध्ये रूपांतर करताना कोणताही बदल म्हणजेच कोणत्याही नियमाचे पालन ते करत नाही. फॉर एक्झाम्पल ऑक्सचं अनेकवचन आपण ऑक्सन करतो. कोणत्या नियमात बसतो, वरील 5 नियम शिकलो आपण, 5ही नियमात बसत नाही. मॅनचं मेन फक्त काय केलं, सेंटरमधला मधातला जो एक अक्षर आहे तो एक अक्षर चेंज करून फक्त त्या मॅनचं मेन अनेकवचन करत असतो आपण. टूथ टीथ, वुमन वुमेन, माऊस माईस, फूट फीट, चाइल्ड चिल्ड्रन. कोणत्याही वरील 5 नियमामध्ये हे बसत नाही, म्हणून यांना अपवाद म्हणजे एक्सेप्शन म्हणत असतात. अशाच प्रकारे अपवादातील दुसरा प्रकारसुद्धा आहे. या प्रकारच्या अपवादामध्ये पुढील शब्दांचे दोन्हीही वचने सारखीच असतात, कोणताच बदल यामध्ये आपल्याला दिसून येत नाही. हा अपवादाचा दुसरा प्रकार आहे. उदाहरणार्थ शीप, SHEEP, शीप. शीप म्हणजे मेंढी आणि शीप म्हणजे मेंढ्या. म्हणजेच एकवचन आणि अनेकवचनी रूपामध्ये कोणताही बदल त्याच्यामध्ये दिसत नाही. फ्रूट, पीपल हे शब्द असे आहेत की यांचं एकवचन आणि अनेकवचन हा सारखाच असतो आणि काही नामे अनेकवचनी दिसत असली तरी त्यांचा वापर एकवचनीच असतो. उदाहरणार्थ मॅथेमॅटिक्स, न्यूज, फिजिक्स, ETC हे शब्द आपल्याला दिसतात की त्याचं अनेकवचन आहे, परंतु ते अनेकवचन नाही, त्याचं ते एकवचनी रूपच मानल्या जात असते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नामाचे वचन म्हणजेच एकवचनी नामाचे अनेकवचन कशा पद्धतीने केलं जाते याची माहिती आपण घेतली. लगेच पुन्हा भेटूया एका नवीन आणि आकर्षक व्हिडिओसोबत. तोपर्यंत कंटिन्युअसली पाहत रहा सारे शिकूया.